सिंधुदुर्गामध्ये शिक्षण क्षेत्राची कमी नाही आणि शिक्षण क्षेत्रात वेगवेगळ्या विषयावर शिक्षण घेणारे बरेच प्राध्यापक असतील, शिक्षक असतील किंवा वेगवेगळ्या विषयाचे तज्ज्ञ मंडळी असतील. पण आपल्यासोबत आज एक वेगळा विषय आणि वेगळी PhD केलेले प्राप्त व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रथमेश सुनील नाडकर्णी, कलमड गावचे सुपुत्र डॉक्टर प्रथमेश सुनील नाडकर्णी हे आपल्यासोबत आहेत. त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही PhD डिग्री प्राप्त केलेली आहे आणि त्याबद्दल ते आपल्याला माहिती देणार आहेत. ही डिग्री त्यांनी कशी मिळवली, दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मिळवल्यानंतर त्यांचा उपयोग आपल्याला ह्या सिंधुदुर्गातल्या युवकांना कसा होईल आणि एक वेगळा डिग्री जी आहे ती नेमकी कशी आहे आणि याच्यात काय शिकायला मिळेल ह्यांचे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार डॉक्टर प्रथमेश नाडकर्णी, आपल्या कोकण साद लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः तुम्ही एक PhD डिग्री प्राप्त केलेली आहे आणि ती डिग्री आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण वेगळं काहीतरी आपण ही डिग्री घेतलेली आहे. काय सांगाल आमच्या दर्शकांना ह्या डिग्री संदर्भात? सर्वप्रथम मी माझ्या कुलदेवतेचे शांतादुर्गा, माझी पालवी महालक्ष्मी, माझे ग्रामदैवत कलेश्वर भालचंद्र महाराज, माझे स्वतःचे गुरु श्री साईबाबा, ह्या सर्वांचे आयुष्यभराला ऋणी आहे. त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी नसते तर मी PhD पूर्ण करू शकलो नसतो. आता PhDबद्दल बोलायचं झालं तर मी माझी PhD MIT आर्ट डिझाईन अँड टेक्नॉलॉजी ह्या युनिव्हर्सिटीमधनं केली. पुणे येथे युनिव्हर्सिटी आहे जी आपल्या देशात सेकंड नंबर युनिव्हर्सिटी, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी म्हणून मानली जाते NIRF रँकिंगच्या नुसार. तर माझी PhD जी आहे ती एज्युकेशन इंटरडिसिप्लिनरी टू मॅनेजमेंट अशी केलेली आहे. ह्याचा अर्थ एज्युकेशन या फील्डमध्ये केलेली असताना मॅनेजमेंट विभागातील मुलांवरती माझी PhD चा जो एक्सपेरिमेंट होता तो आपण केला. तर ते बेसिकली प्लॅटफॉर्म स्किल्स डेव्हलपमेंट मॉडेल असा एक मी मॉडेल डेव्हलप केला. प्लॅटफॉर्म स्किल्स हे नेसेसरी स्किल्स आहेत सर्व युवकांसाठी. तर एकदम सोप्या भाषेत बोलायचं झालं तर दरवर्षी पासआउट होणारे स्टुडंट्स वाढत चाललेत आणि एम्प्लॉयमेंट होणारा रेशो कमी होत चालला आहे. तर याच्यामध्ये जो फरक आहे हा फरक का आहे ह्याचा जेव्हा एक ॲनालिसिस केला गेला तेव्हा असं कळण्यात आलं की प्लॅटफॉर्म स्किल्स नावाचे जे स्किल्स आहेत ज्याचा बेसिकली याचा अर्थ आपण केला जातो की इट्स नॉट अबाउट व्हॉट यू प्रेझेंट, इट्स अबाउट हाव यू प्रेझेंट. सो ह्या एका लाईनवरती आपण जेव्हा फोकस करतो तर तेव्हा त्याच्यात काही त्याचे 16 एलिमेंट्स येतात आणि त्यातील 5 एलिमेंट्सवरती आपण फोकस करून ही PhD माझी जी आहे त्याच्यावरती मी फोकस केला आणि माझी PhD पूर्ण केली, ज्याच्यात आपण कंटेंट डिलिव्हरी प्रिन्सिपल्स, फेशियल एक्सप्रेशन्स, आय कॉन्टॅक्ट, ॲटिट्यूड आणि कॉन्फिडन्स असे 5 एलिमेंट्स आपण घेतले. तर आपण एक 800 मुलांचा सर्वे केला ओव्हरऑल 71 कॉलेजेसपैकी MBA PGDMच्या मुलांवरती. आणि त्या मुलांकडनं आपण आपल्याला जे नॉलेज आपल्याला प्राप्त झालं किंवा जे इन्फॉर्मेशन आपल्याला प्राप्त झाली ती अशी झाली की दीज स्टुडंट्स आर नॉट अवेअर ऑफ दिस स्किल्स, कारण असे स्किल्स कॉलेजमध्ये अजून ट्रेनिंग घेतलं जात नाही. त्याच्या सिमिलर काही स्किल्स आहेत ज्याला सॉफ्ट स्किल्स म्हणतो आपण, कम्युनिकेशन स्किल्स म्हणतो, अशावरती केलं जातं. पण ते प्लॅटफॉर्म स्किल्स नाही आहेत. प्लॅटफॉर्म स्किल्स इफेक्टिव्हली मास्टर ट्रेनर्सवरती दिलं जातं आणि म्हणून तुम्ही कधी बघाल तर एखादा ट्रेनर हा परफेक्ट प्रेझेंटर असतो आणि ह्याच स्किल्स आपल्याला बिझनेस मॅनेजमेंटमध्ये त्यांच्या प्लेसमेंटसाठी गरजेचे असतात. तर त्याच्यावरतीच आपण हा पहिला ऑब्जेक्टिव्ह ठेवून त्यांचा अवेअरनेस चेक केला. मग आपण हा एक मॅनेजमेंट हा मॉडेल डेव्हलप केला आणि मग ह्यातील काही नामांकित कॉलेजेसची मुलं आपण घेतली, जशी JSPM नरे टेक्निकल कॅम्पस असेल, इंदिरा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट असेल, त्याच्यानंतर कौटिल्य इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च असेल, DY पाटील असेल, अशा इथले काही मुलांना आपण एकत्र करून त्यांच्यावरती हा पर्टिक्युलर मॉडेल रन केला. 3 शैक्षणिक विभागातील एक्सपर्ट्सना आपण पहिलं बोलवलं, त्यांची परीक्षा घ्यायला लावली. मग 15 दिवस हा मॉडेल त्यांच्यावर रन केला गेला आणि त्याच्यानंतर परत एकदा परीक्षा घ्यायला लावली. त्याच्यात होणारा डिफरन्स जो आहे, त्यांच्यात काही खरंच बदलाव काही आलेत का, की ते आहे तसेच आहेत का, त्याच्यापेक्षा कमी झाले, त्याचं आपण चेक केलं आणि त्याच्यात आपल्याला उत्कृष्टपणे रिझल्ट मिळाला. म्हणजे आपण एरर PhD या विभागात आपण नेहमी म्हणतो की 95% माझा जर रिझल्ट पॉझिटिव्ह आला तर यू हॅव टू से की तुम्ही तो टप्पा पार पाडलेला आहे. 5% आपण एरर हे करतो आपण, म्हणजे आपण एक्सपेक्ट करतो किंवा 5% फाईन म्हणतो आपण की चलो 5% चालतो आपल्याला. तर माझ्या ह्याच्यात तो 99.23% आला. तर यू कॅन सी एरर फक्त 0.68% वरती आलेला होता, खूपच कमी होता.
तर त्यामुळे अशा प्रकारे ही पी एच डीचा जो आपण म्हणतो ना, आता शेवटी PhD केली कोणासाठी, तर ती आणि कोणासाठी नाही, मुलांसाठी केलेली आहे. बरोबर. कारण ह्या मुलांमध्ये जेव्हा फरक घेऊन त्यांचे प्लेसमेंट्स होतील, आज जेव्हा जसं तुम्ही सुरुवात केली की कलमडगावचा सुपुत्र, आज माझं सर्व काही सर्वस्व जे आहे ते माझ्या इथं सेंट रसेलापासून माझी सुरुवात झाली. त्याच्यानंतर मी पुण्याला गेलो, गरवारे कॉलेजला शिकलो, MMCOEला शिकलो, MIT WPUला म्हणजे वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीला शिकलो, PhD आता MIT आर्ट डिझाईनमधनं केली. तर प्रत्येक ठिकाणी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की तुमच्याकडे जर स्किल्स नसतील, तुमच्याकडे नॉलेज भरपूर असून ते जर तुम्हाला बोलता येत नसेल, दाखवता येत नसेल, समोरच्याला कन्व्हिन्स करता येत नसेल, तर तुम्हाला कुठचाही मनुष्य या कॉम्पिटिटिव्ह वर्ल्डमध्ये जॉब देणं थोडं मुश्किल होऊन जातं. त्यामुळे त्याच्यानुसार त्या अनुषंगाने आपण ह्या PhD करून आता माझं जे मॉडेल आहे त्याला आपण कॉपीराईटला चाललो. म्हणजे या येत्या एक 5-6 महिन्यात ते मॉडेल आपल्याला कॉपीराईट होऊन मिळेल. त्याच्यानंतर ह्या संदर्भात माझे 3 पेपर्स पब्लिश्ड आहेत. एक UGC केअरमध्ये आहे, एक स्कोपसमध्ये आहे आणि 15 नोव्हेंबर नंतर ते वर्ल्ड हे तुमच्या वेब ऑफ सायन्समध्ये येतो आहे. त्यामुळे हे तिन्ही क्षेत्रामध्ये माझे 3 पेपर्स या संदर्भात आहेत. जर ज्याला कोणाला ते वाचायचे असतील त्यांनी गुगलवरती जाऊन प्लॅटफॉर्म स्किल्स म्हणून टाईप जरी केलं तरी त्यांना ह्या गोष्टी मिळून जातील. निश्चितच प्रथमेश नाडकर्णी हे सांगतात की आपल्यामध्ये जे बदल आहेत, आपल्या जे आजचा जो जमाना आहे त्यामध्ये आपल्याला कॉम्पिटिटिव्ह असेल तर आपल्यामध्ये बदल घडून आला पाहिजे, आपण बोलायला पाहिजे, आपण समोर आपलं म्हणणं मांडायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जसं जसं नवीन अपडेट जे शिक्षण होते ते शिक्षण आपण घ्यायला पाहिजे, तरच आपण पुढे ह्या काळामध्ये टिकाऊ धरू शकू. मला त्यांना पुढचा असा प्रश्न विचारायचा आहे की या डिग्रीसाठी आपल्याला जे सगळं योगदान जे लाभलेलं आहे किंवा आपल्या पाठीमागे जे सहकारी होते त्यांचं योगदान कसं लाभलं? सर्वप्रथम या बाबतीत मी अगदी पहिला क्रमांक जो माझ्या आयुष्यात मी सदैव ठेवत आलेलो आहे तो आहे माझ्या आईवडिलांचा. कारण की मला दुसरा हिरो कोणी फायनल करण्याची गरजच नव्हती. माझ्या घरात माझे स्वतः वडील आहेत. मी नेहमी वडिलांना सांगत असतो की मी खूप मोठा होईन पण तुमच्या एवढा कधीच होऊ शकणार नाही. कारण बॅकअप असताना मोठा होणं आणि बॅकअप नसताना मोठं होण्यात खूप फरक आहे. तर सर्वप्रथम त्यांना म्हणजे त्यांची एक सदैव ते शिक्षणात खूप हुशार होते आणि त्यांना खूप मोठं व्हायचं होतं पण ते होऊ शकले नाहीत काही त्यांच्या घरगुती ह्याच्यामुळे, काही प्रसंगांमुळे. तर ती पहिली प्रेरणा माझ्याकडे होती की मला एक अशी डिग्री हे कमवून त्यांना द्यायची आहे, आईवडिलांना दोघांना पण. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी सर्वप्रथम. फॅमिलीबद्दल बोलायचं झालं तर माझी वाईफ सेकंड इम्पॉर्टंट फॅक्टर. कारण की माझ्या PhDत मी जेव्हा जिथे जॉब करतो, आता सुद्धा मी JSPM युनिव्हर्सिटीमध्ये असिस्टंट प्रोफेसर आहे. तर करत असताना वेळ काळ कुठच्याही प्रकारचा न बघता ज्या प्रकारे ती खंबीर उभी राहिली माझ्यासोबत, म्हणजे ती खूपच मला, कारण काय एखाद्या कंटेंटचा नॉलेज माहिती असणं, तो काय करतो ह्याची ग्रॅव्हिटी आपल्याला माहिती नसताना सपोर्ट करणं ह्या बाबतीत, कारण ती फायनान्स बॅकग्राऊंडची आहे तर तिला मार्केटिंग आणि मॅनेजमेंट ह्याबद्दल तिला नॉलेज नाही, तिला फिनान्सबद्दल भरपूर आहे, पण अकॉर्डिंगली तिने जो सपोर्ट केला त्यामुळे ती माझी सेकंड इम्पॉर्टंट स्टेक होल्डर झाली फ्रॉम फॅमिली पॉईंट ऑफ व्ह्यू. आता अबाउट एज्युकेशन बोलायचं झालं तर डॉक्टर रवी जोशी, माझं करिअर ज्या पाथवरती चालू आहे किंवा माझ्या करिअरला आपण जेव्हा म्हणतो ना की सचिन कितीही चांगला असला तरी त्याला आचरेकर सर लाभले नसते तर सचिन बनू शकला नसता. मी सचिन तेंडुलकर नक्कीच नाही आहे, पण मी जे काय आहे माझ्या क्षेत्रात, जे काय माझं ह्याच्यात चालू आहे त्याला मी सर्वप्रथम माझं स्थान जे आहे ते मी डॉक्टर रवी जोशींना देतो. डॉक्टर रवी जोशी सरांनी माझं 5 वर्षामागे त्या सरांनी जेव्हा मला सांगितलं की प्रथमेश तुला एका उत्कृष्ट युनिव्हर्सिटीमधनंच PhD करायची आहे, दुसरी कुठचीही ॲप्लिकेशन्स माझ्यासमोर आणून दाखवू नकोस, तेव्हा कळालं की क्वालिटीची व्हॅल्यू काय असते. आज जेव्हा मी हे तुमच्यासमोर बोलतोय की ती युनिव्हर्सिटी देशातली 2 नंबरची युनिव्हर्सिटी आहे, हे अभिमानास्पद बोलताना मला नेहमी मी म्हणत असतो की डॉक्टर रवी जोशी सर होते म्हणून मी हे बोलू शकलो. आज ते सर माझ्याबरोबर आहेत, अगदी खंबीरपणे माझं कुठेही काही चुकलं तर ते मला मार्गदर्शन करतात आणि चुकल्यानंतरसुद्धा त्यातनं लगेच तो विषय सोडून देऊन पुढे जाऊन आपण कसं योग्य करता येईल हे सदैव हे करतात. त्यामुळे ही इज दी गुरु, ही इज दी मेंटर ऑफ माय लाईफ. त्यामुळे त्यांच्या आणि सदैव ह्याच्या पुढची माझी जी काय वाटचाल असेल ही त्यांच्या ह्याच्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली असणार, ह्या बाबतीत वादच नाही. माझी PhDची गाईड डॉक्टर प्रिया सिंग, त्यांनी उत्कृष्टपणे मला माझ्या ह्या PhDमध्ये मला हेल्प केली. गाईड कसा असावा PhDचा ह्याचं एक उदाहरण म्हणजे डॉक्टर प्रिया सिंग आहेत. त्या सध्या तिथे डीन आहेत एज्युकेशन आणि ह्युमॅनिटीज या फॅकल्टीच्या. खूप कारण एक नवीन आलेल्या कॅन्डिडेटला PhDबद्दल काहीच माहिती नाही, ह्या लेवलपासनं ते त्याला इतकं कॉम्पिटंट बनवणं की आता तो कुठेही उभा राहून आपल्या PhDबद्दल बोलू शकतो, ह्या सगळ्या ट्रान्सफॉर्मेशनचं श्रेय मी डॉक्टर प्रिया सिंग मॅमना देतो.
मी ह्याचबरोबर संदीप राऊळ सर म्हणून जे आपल्या कणकवलीमध्ये जिथे आपल्याकडे मॉडर्न क्लासेस जे हे होते आहेत, प्लस सेंट असाला स्कूल माझ्या, त्याच्यावरती त्यांनी मला हा पुणे काय आहे हे दाखवलं. कारण तिथपर्यंत आमचा असा काही प्लॅन नव्हता. सरांनी आम्हाला खूप पुश केलं की प्रथमेश चांगला आहे स्टडीजमध्ये, त्याला आपण पुण्याला हे करू. तर त्यांचा रोल माझ्या लाईफमध्ये खूप महत्त्वाचा आहे. डॉक्टर सायली गणकर ह्या आता सध्या अंबी युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलर आहेत, डी वाय पाटील. तर त्या माझ्या शी वॉज माय डिरेक्टर व्हेन आय वॉज इन MIT. मी स्टुडंट होतो तेव्हा. तर गणकर मॅमनी मला खूप म्हणजे एक ॲज अ मॅनेजमेंट पर्सनॅलिटी आपण कसे डेव्हलप झालो पाहिजे ह्या गोष्टी, हा जो एक म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याकडे समोर एक पर्सोना असतो की असा पाहिजे मनुष्य, तर त्यांचं मार्गदर्शन ह्या बाबतीत खूप मला लाभलं, डॉक्टर सायली गणकर मॅमचं. तर ह्या सर्व लोकांनी माझ्या लाईफमध्ये ह्यांचे रोल्स खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि प्लस माझे स्टुडंट्स आहेतच, नो डाऊट. माझे फेलो कलिग्ज आहेत, बऱ्याच ठिकाणचे डिरेक्टर्स आहेत, इंदिरा कॉलेजचे आहेत. कारण की मी इंदिरा कॉलेजला स्पेशल थँक्स म्हणतो. त्यांनी मला तिकडचे जे डायरेक्टर आहे डॉक्टर KP मिश्रा, जे आपल्या मार्गदर्शनाला गुरु हवे असतात, ते गुरु लाभल्यानंतरच मनुष्य पुढे जाऊ शकतो. अगदी 100%. म्हणजे तुमच्याकडे माझं नेहमी एक मत असतं, मनुष्य योग्यतेने किंवा अयोग्यतेने पुढे जाताना त्याच्यात एकच मनुष्य असतो, तो गुरु. फक्त योग्य गुरु मिळाला की तुम्ही योग्यतेने पुढे जाता, अयोग्य मिळाला की तुम्ही अयोग्यतेने पुढे जाता. पण गुरु असल्याशिवाय मनुष्य पुढे जाऊ शकत नाही. आणि तो या बाबतीत, माझ्या PhDच्या बाबतीत मी नक्कीच म्हणजे या ठिकाणी माझ्या साईबाबांनंतर मी ते स्थान डॉक्टर रवी जोशींना देतो. निश्चितच मला एक जाणून घ्यायला आवडेल की जी आपली PhD आहे ती, जाता एक शेवटचा प्रश्न, ज्या PhD आपण एवढी मिळवली आहे आणि त्या PhDचा उपयोग आपल्या शिक्षण क्षेत्रातील सिंधुदुर्गातले युवक असतील किंवा सिंधुदुर्गवासियांसाठी कसा होईल, काय सांगाल? आता अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे हा. कारण की मीच जेव्हा कलमड गावातनं पुण्याला गेलो त्यावेळेला पहिली गोष्ट जी माझ्या मनात होती ती होती फिअर. किंवा एवढ्याशा गावातनं पण आल्यानंतर हे काहीतरी भरपूर दिसतंय. माझ्या गावात जाताना मला 2 ठिकाणचे वडापाव दिसायचे, इथे प्रत्येक ठिकाणी बर्गर पिझ्झा दिसतंय, मला बर्गर सुद्धा धड म्हणता येईल की नाही, इथनं सुरुवात होती. ते शिक्षण तर खूपच पुढची गोष्ट होती. तर हाच एलिमेंट ट्रेनिंगचा जो आहे, जो प्लॅटफॉर्म स्किल्सवरती येतो, तोच माझा पुढचा प्लॅन आहे की काही सेशन्स मी आता आपल्या सेंट असलाला घेईन, काही कणकवली कॉलेज, विद्यामंदिरला, असे मला काही ट्रेनिंग सेशन्स ह्याच्या पुढे स्टार्ट करायचे आहे, जेणेकरून मुलं माझ्याशी ॲक्सेसेबल राहतील. कधी काही वाटलं तर त्यांना मला याच संदर्भात काही ट्रेनिंग्स हवे असतील तर ते मी त्यांच्याकडनं आता घ्यायला सुरुवात करणार आहे. आमचा मेजर प्लॅन हाच आहे की इकडचे जी मुलं आहेत ज्यांना सिटीमध्ये येऊन शिक्षण घ्यायचं आहे, आता जसं आम्ही JSPMला आहोत, JSPM युनिव्हर्सिटीचं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही अतिशय नॉमिनल फीस ठेवतो, जेणेकरून तुम्ही आमच्याकडे येऊन बघाल तर 80% मुलं ही सगळी रुरल एरियाज आहेत. आमचा हाच तर मेजर आमचा क्लिक आहे JSPM युनिव्हर्सिटीचा सुद्धा, की या अशा लोकांना आपण वेल ट्रेन करून प्लेस करून देणं. तर त्या प्लेस करून देताना जे काय माझ्याकडनं मला सहयोग देता येईल, जे काय मला करता येईल, ते मला नक्कीच या सगळ्या आपल्या फक्त सिंधुदुर्गच नव्हे तर कुठच्याही ग्रामीण विभागाची मुलं असली तरी त्यांना मला ते करून द्यायला आवडेल. निश्चितच हे होते डॉक्टर प्रथमेश सुनील नाडकर्णी. हे कलमड गावचे सुपुत्र होतं. त्यांना आपल्या गावातील मुलांना किंवा सिंधुदुर्गातील मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या मुलं घडावीत, ह्यासाठी त्यांचे हे प्रयत्न चालू आहेत. त्यांनी आपल्याला सांगितलं की शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या घडामोडी असतात आणि त्या घडल्या आणि आपल्यामध्ये बदल घडून आणले तरच आपण पुढे जाऊ शकतो. त्यांचं पुढेही शिक्षण चालू आहे आणि अशाच पद्धतीने त्यांनी सांगितलं की मला सिंधुदुर्गासाठी काय करता आलं तर तेही मी पुढे करत राहीन, असं त्यांनी आपल्याला सांगितलं. त्यामुळे भविष्यात त्यांनी जी ही डॉक्टर ऑफ फिलॉसॉफीची जी PhD डिग्री प्राप्त केली आहे त्याचा आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी उपयोग होईल एवढं मात्र निश्चित. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली.